हे राजकारण म्हणजे रक्ताची नाती तोडतं. हे राजकारण म्हणजे रक्ताची नाती तोडतं. नको तिथं निहून नातं जोडतं. जीवाचं माणूस विनाकारण आपल्यावर कुडतं. दीडशानं मात्र डोक्यावर चढतं, अतिशानं पायावर पडतं आणि शहानं मात्र उगाच महाग रडतं. असाच चालतो हा पुढाऱ्यांचा काला. मी म्हणलं न ग बाबा मला नाही जमायची राजकारणाची काला. या राजकारणामध्ये जर आपलं नाही कुणी ऐकलं त्याला अडवायचं. आपलं नाही कुणी ऐकत त्याला अडवायचं. तसं नाही जमलं तर तोडवायचं आणि तसं नाही ऐकलं त्याला बडवायचं. आणि शेवटी त्यानं कसंच नाही ऐकलं त्याला कायमचं उडवायचं. व यात होतो गरिबांचा पाला. मी म्हणलं न ग बाबा मला नाही जमायची राजकारणाची कला. एका पुढऱ्याच्या दौऱ्यात कार्यकर्त्यांचा ऍक्सिडेंट झाला. एका पुढऱ्याच्या दौऱ्यात कार्यकर्त्यांचा ऍक्सिडेंट झाला. एक कार्यकर्ता जाग्यावर गेला, दुसरा घरी आल्यावर मेला, तिसरा त्याला पोच केल्यावर गेला. हा मात्र त्यांच्याच पैशावर मोठा झाला तरी त्यांना बघाई सुद्धा नाही गेला, तरी त्यालाच निवडून दिला. कसली राजकारणाची कला. मी म्हणलं न ग बाबा मला नाही जमायची राजकारणाची कला. अरे नुसतंच काय पिळता मिशाला. अरे नुसतंच काय पिळता मिशाला. मोठ्या मोठ्या बाता मारून जनतेला भुलवता कशाला. तुम्हीच तर खाल्लं आमच्या देशाला. वर कुंपण आणि शेत खाल्लं म्हणता कशाला. काहींची जवानी सत्ता भोगून भंगली.